म्हणजे सकाळ सकाळ नुकसान नाही बोलू शकत, पण एक प्रॉब्लेम झाला. माझा केस आहे त्याला हे माउंट असं लागतं आणि असं फुल पॅक होऊन इथे प्रेशर बसून हे काच अशी लागते, पण ॲक्च्युली ज्याच्यावर प्रेशर होतं त्याचं हेच निघालं. ते बघू शकता तुम्ही, हे इथे असं लागतं तर हेच निघालं. या साईडचं नाही आहे, हे खालचा भाग आहे वरचा भाग आहे. तर आता हे मला फेविक्विकने लावायचं आहे आणि जर नाही लागला तर मला मोटो ब्लॉक करताच येणार नाही. तर पहिला हे फेविक्विकने लावूया, त्या अगोदर तुम्हाला घरच्या व्यक्तींची ओळख करून देतो. तर हे आहे जिथे आम्ही सामान ठेवलं ते घर. हॅलो अजू, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. हे आहे माझ्या मामीचं घर, मामाचं. तनु हॅपी बर्थडे. तुझा बर्थडे आहे ना आज. उठली तू? तुझा ऑनलाईन क्लास आहे आज? हां, मग कधी करणार? या आमच्या मामी. हाय, गुड मॉर्निंग. आणि तर हा बेडरूम आहे, हा किचन आणि हा हॉल. आणि आता तुम्हाला बाहेरचं दाखवतो. बाहेर काय प्रकार झालाय. त्यांनी माझ्या खाली पण पडले. काय म्हणते? माझ्या खाली पण पडले. मग खाली जिवंत पडतात किती. बदमाशी माझी मम्मी. बदमाशी. आणि आता तुम्हाला एक डेंजर गोष्ट दाखवतो. हे माझ्या मामाचं घर आहे. हे एक मधाचं पोळं, हे दुसरं, हे तिसरं, हे चौथं, हे पाचवं, हे सहावं. हे 6 मधाची पोळं. काल साई मधांवर माशा होत्या पण आज नाही आहेत. आज एकांवर उडाले. आणि इथे आपली गुरम अशी तुम्हाला एरिया दाखवतो. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, पिवळी फुलं आहेत, त्याच्यावर ती रानटी भेंडी आहे. ही बघा ही. तर मित्रांनो, प्लॅन खूप काही होते फिरायचे. म्हणजे सकाळी उठून एक तर पे फोर्टला जायचं होतं किंवा एक पिकअप फॉरेस्ट आहे तिकडे जायचं होतं. पण आम्ही उठलोच लेट. जवळजवळ सकाळ 10 वाजलेत. आता आवरणार कधी आणि जाणार कधी, त्यामुळे बघूया. आता मामाचा मुलगा संजोत, तो पण आता फ्रेश होतोय. मग बघूया आम्ही कुठे जाऊ फिरायला. तर आज आपण तिकडेच जाऊ. तुम्हाला मंदिर दिसतंय बघा, फोकस हा बघा, हे मंदिर दिसतंय, तिकडेच आपण जाऊ. तिकडे धरण आहे बघण्यासारखं आणि मंदिर आहे आणि थोडासा छोटासा ट्रॅक करू शकतो आपण. तर आता मस्तपैकी सगळं फ्रेश होऊया आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की काय प्लॅन झाला आहे. आणि अगोदर मोटो ब्लॉगिंगचा तो सेटअप आहे, त्याची मला काच फेविक्विकने बसवून घ्यायची. तर चला. हे काय ते पण तेच आहे. हे काय साय म्हणतात. पाणी आहे इधर, अंदर पाणी नको. ठीक आहे, कारण नाही साय इथं आपलं हे आहे ना करंद. काठी कणक आणि हे काय कंदक घेताय मामी? आपल्याला घेते ना. यावर वडा पाडव. एवढं खाल ना इडली की कमी करू? इडली कमी करो. खाशील ना तू? कसे बोलताय? मैं जा रहा था आज राउंड मारा ना, मैं बोला जानता मेदवाड़ा पे नहीं है. अच्छा दिन में सोचा और हवाई दे दी आपने. अंकल इथे राऊंड मारत होते कारण इथे एकच घर आहे. एक घर है, ये पकड़ा बड़ा साइज बड़ा दिया, 10 का 2 किया. पहले 10 का 3 किया ना, 10 का 2 कर दिया, बड़ा दिया. बड़ा 40 दालवडे, 100च्या इडल्या. एकटा खाणार काय? 40 से डाल बड़ा ना. हाँ 40 का दालवडा बस ना. और 60 का कितने का इडली? 50 दो गया. हाँ 50. काय आहे सगळे कर दो अभी 100 ही कर दो. 100 हो गया. काळ काळ जमिनीत असतं ना. माझ्या नोकर आहे पोटू काय रू तागडीचा काय काकू?
कसे कसे किलो घेतले आणि कसे किलो आहेत? 60 रुपये किलो हे. तर मित्रांनो आताच कंदमुळं घेतली. ॲक्च्युली ती कंदमुळं घेतली गावातल्या माणसांकडून, म्हणजे जे आपण जर इथे नेरळ बाजारात घेतलं तर खूप महाग मिळतात. आणि हे जी कंदमुळं आणलेली ती डायरेक्ट त्यांनी स्वतःच्या शेतीमधून नाही ना मामी, स्वतःच्या शेतीमधून आणलेली आणि आम्हाला खूप स्वस्तात भेटली. तर तिथे महाग मिळतं. आम्हाला ही 50 रुपये आणि 40 रुपये किलोला दिली. 1 किलो करंदे आणि 1 किलो काठी कणकं घेतली आणि 1 किलो ते करंद आहे. तुला माहिती त्याच्याने आपण गावी बॅट बॉल खेळायचो. तर मित्रांनो आता आपण फ्रेश वगैरे झालेलो आहोत मस्तपैकी. शॉवरने मस्त धरणाच्या पाण्याने आंघोळ केली गरम गरम. आणि आता सगळे निघालेलो आहोत छोट्याशा ट्रॅकवर. इथेच मागे छोटंसं धरण आहे, ते आम्ही बघून येणार आहोत आणि थोडं फिरणार आहोत, फोटो वगैरे क्लिक करणार आहोत. आज काल थकल्यामुळे आज सकाळी उठता नाही आलं आणि आजचा दिवस म्हटलं की आई आणि मामींना घेऊन जवळचे प्लेस फिरायचे. तर आता तेच तिकडे जाणार आहोत. जरा भेट. चल हॅलो, चल सांभाळू ना, जा सांगत पुढे जा तू. तर मित्रांनो निघालो ट्रेकला छोटासा. माझ्यासोबत आहेत मामी, आजूच्या बाईकवर आई बसली आहे. वा, चल आलो जाऊन. माझा सबस्क्रायबर, आपण पण पॉप्युलर व्हायला लागलो. आपले पण सबस्क्रायबर आता भेटत आहेत सगळीकडे. मित्रांनो जास्त लांब नाही जायचं, किती 5 मिनिटावर आहेत ना. हे बघ समोर जे मंदिर दिसतं तिकडेच जायचं आहे. तर आपला मोटो ब्लॉगिंगचा केस सुटलेला, तर तो आता सेलोटेप लावून कसं तरी ॲडजस्ट केलं आहे. आणि मला आता अँगल दिसत नाही की कसं येतं आहे. होप सो बरोबर येत असेल. आणि बाहेर निघेपर्यंत नुसतं ऑफ रोड. अजून 2-3 वेळा असं आत बाहेर गेलं तर माझ्या बाईकची एस टी होईल. एस टी हे बनवणार आहेत की नाही रोड मामी? हां, कारण नवीन कोणती नवीन गाडी घेतली तर हो नुसता खुळखुळा झाला गाडीचा. सांभाळून रे. आणि इथून आता आम्हाला लेफ्ट घ्यायचं आहे. आणि इथे समोरचं गेट दिसत तिथे भिवपुरी स्टेशन, डिस्क जिल्हा परिषद शाळा. इथून जायचं ना. There's a motel a mile down the road. Finally can stand, backed and still looking for land. Jump on my back, I'll take you home. You know I always. तर मित्रांनो आता आपण पोचलेलो आहोत. आम्ही जिथे राहतो त्याच्याच बाजूला एक धरण आहे, मी सांगितलं असेल. तर त्या धरणाचं दृश्य इतकं छान दिसतंय, तुम्हाला सुद्धा दाखवतो.
तर मित्रांनो या रोडने आम्ही आलो आणि जर तुम्हाला हे समोर दिसत असतं तर इथे आम्ही राहतो, यावाल्या बिल्डिंग्स इथे आम्ही राहतो आणि याच्या बाजूलाच हे डॅम आहे. आणि एक सांगायला गेलं तर हा समोरचा डोंगर तुम्हाला दिसत असेल तर तो माथेरानचा डोंगर आहे. हा सगळा पूर्ण माथेरानचा डोंगर आहे हा. आणि त्यासाठी आपल्याला फिरून जावं लागेल. ते आपण उद्या किंवा परवा जाऊ. मित्रांनो ही माझी आई आणि या माझ्या मामी आणि तनू. हॅपी बर्थडे तनू. सगळ्यांनी तनूला हॅपी बर्थडे करा. थँक्यू बोल. समोर आहे तर हे आहे आपला डिक्सल आणि तिथे बघू शकता तुम्ही तिथे गाई म्हैशी गुरांना चारा चरण्यासाठी आणलेला आहे समोरच्या डोंगरात. हे मस्त धरण आहे. चल धरणावर चल आई. मित्रांनो जर तुम्हाला असं वाटत असेल की इथे नाही जाणार तर तिथे नका जाऊ. आताच एक रिस्की पॅच होता, तिथून कसे बसे आलो. भाई बहुत डेंजर है, आना मत. येऊ नका. थोडं तरी म्हणजे खूप स्लोप होता आणि थोडं तरी काय झालं असतं तर डायरेक्ट आम्ही खाली गेलो असतो. बॅक ब्रेक बोल. अजून येत असेल तर स्लीप होते पूर्ण, नाही तर नको येऊ. नको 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 अरे नको. आणि खाली पडली मग तेवढी स्लिप होते तिथं. तर मगाशी आम्ही होतो तिकडे, तिथे होतो तिकडे आणि इथून आलो. हा जो पॅच दिसतोय तिथून डेंजर होता खूप. आता इथे तर आम्हाला जाताना आता गाडी बंद करून जावं लागेल आणि इथे आता गाड्या पार्क केल्या आहेत. आणि हे धरण मामी आणि आई. तनु बस. तर मित्रांनो आपण ज्या धरणावर आलेलो आहोत त्या धरणाचं नाव आहे डूम धरण. म्हणजे डूम नॉट धूम वाला धरण. आणि ते फोटोसाठी रेडी झालेले आहेत. का मेकअप बिकअप करायचा आहे? बसा मामी काढतो. तर मित्रांनो आता फोटो वगैरे काढून झालेले आहेत आणि आता आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा सांगतो डूम डॅम म्हणजे डूम धरण इथे. तर इथे अगोदर गाव होतं, तुम्हाला दाखवतो ना मामी सांगतील. मामी इथे गाव होतं ना अगोदर? हो वस्ती होती. मग ते धरण बांधल्यामुळे त्यांचे दोन भाग झाले. एक भिवपुरी साईडचं आहे इथे आणि एक डोंगराच्या मागे आहे. हे भिवपुरी आणि याच्या मागे पण. हा मित्रांनो हे अगोदर गाव होतं पूर्ण आणि ते गाव आता शिफ्ट केलंय का मागे? हा गव्हर्नमेंटनी त्या सरकारने त्यांना इकडं घरं बांधून दिली डॅमच्या या साईडला. आरती डॅमच्या त्या साईडला नाही तीन. अच्छा इथे जे गाव आहे ते गाव आहे ते ना आदिवासी. तर इथे बाजूलाच या साईडला गाव आहेत मित्रांनो. ती त्यांना इथून त्यांना शिफ्ट केले त्या लोकांना. डोंगराच्या पलीकडे दुसरी. अच्छा इथून शाळेत जातात मग पोरं? हो कुठं? वरतून डोंगरावरून पण येतात, दूधवाले पण येतात. दूधवाले इथून येतात? हो डोंगराच्या वरून. त्या पलीकडे पण गाव आहे. तिथे झेंडा पण आहे ना? हा
बरोबर. आणि ते सकाळी विकायला आलेले ते पण भाजीवाले आहेत, त्या पण तिथूनच येतात. तिथून? रानटी भाज्या. ते सकाळी आपल्याला खूप स्वस्त मिळाला. तर मित्रांनो, जे आम्ही सकाळी कंदमुळं घेतली त्या सुद्धा या गावातलेच होते. आणि तुम्ही तिथे बघू शकत असाल तर ते काका बोट चालवत होता. कुठे गेले ते बघा. मासे पकडतात. मासे पकडायला आले. असं काही इकडचं वातावरण आहे खूप सुंदर असं. आणि ते मोर कुठे येतात बोललेला संजोत? हा संजोत, मोर कुठे? तो डोंगर तो त्या डोंगरावर मोर येतात. तुला सकाळी तू आपल्या बेडरूम मध्ये बघितलं असतंस ना, ते पूर्ण धुकं झालेलं, पूर्ण पांढरा डोंगर दिसत नव्हता. तर मित्रांनो, आम्ही जिथे बसलो आहोत ते एकदम डोंगर रांगांच्या मधोमध बसलेलो, म्हणजे चारी बाजूने डोंगर आहेत आणि या मधोमध आम्ही बसलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे माझ्या मागे हा डोंगर आहे. हा डोंगर आहे. हा डोंगर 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 आणि पाणी. चला अजून खेळूया डोंगर का पाणी. तर मित्रांनो, संध्याकाळचे आता 5:30 वाजत आले. थोड्या वेळाने अंधार होईल. तर आजची व्हिडिओ मी इथेच संपवतो मित्रांनो. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबून बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडली आहे की नाही. त्यामुळे मला कसा व्हिडिओ बनवायला आणखी आनंद येतो. पहिल्यांदाच असा DSLRमध्ये शूट केलं आहे. आणि तेही कळवा की DSLRची क्वालिटी आणि आवाज वगैरे तुम्हाला कसा येतो आहे. आजच्यासाठी बाय मित्रांनो, काळजी घ्या आणि तुम्हाला खूप प्रेम. बाय बाय. तनू बाय बोल. बाय बाय. नको. ढकला ढकला. अरे वोट. पकडा मागे पकडा.